सर मी बरोबर प्लेट मोजतोय. हो तुम्ही टेन्शन नका घेऊ, कोण एक्स्ट्रा जास्त खाणार नाही. आणि मला माहिती आहे प्लेट तुमची 20 लाखाची आहे. हो अहो तो आनंदच आत्ता 6 प्लेटी खाऊन गेला. तो बघा तिकडे संडासच आहे. हो सलमान सर, अहो घरातलंच लग्न आहे, तिन्ही भावांनी एका प्लेटमध्ये खावं ना, कशाला खर्च वाढवताय. आयला तो ऑरी आणि करण जोर काय करतोय तिकडे छत्रीमध्ये. हा सर काय पाहिजे. विमल. अहो सर विमल नाही ठेवलंय. गुलाबजाम खावा ना पाहिजे तेवढे. अवकाश सर काय रुसताय, विमल नाही ठेवलंय. हे दा रे 2 विमल घेऊन ये खालून त्या दुकानातून. यायला ते ऑरी आणि करण जोर अजून बाहेर आले ना त्या छत्रीतून. वरतून शाहरुख खान का चाललाय तिकडे छत्रीत. हा जया मॅडम काय पाहिजे. अमिताभ सर तेव्हा तिकडे रेखा बरोबर बोलतायत. हा विकी कौशल सर कॅटरीला नाही आणलं. हा आजकाल तृप्ती डमरू डिमरी तोबा यायला तिकडे चड्डी बॉडीवर कोण नाचतोय. यायला जस्टिन बिबर आहे काय. यायला 148 करोड घेतले, कपडे नाही घेता आला साधा. यायला लग्नात पेगविन कुठून आले तिकडं. अरे अमिताभ सर. अहो मी नाही. रिश्ते में हम तुम्हारे बाप होते और तू मेरी बावण को